सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। माजी आमदार वैभव नाईक यांना जर यापुढे प्रशासनाकडून किंवा सत्ताधाऱ्यांकडून त्रास देण्याचा प्रयत्न झाला तर ठाकरे सेना गप्प बसणार नाही, असा थेट इशारा ठाकरे सेनेचे उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत यांनी दिलाय। कुडाळ येथील पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी शिवसेना स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय। एसीबीचे जे अधिकारी बदलतात ते नवीन येऊन त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलतात। याला कारण एवढंच आहे की त्यांचं पक्षांतर झालं नाही, ते उभाटामध्ये निष्ठावंत आहेत, हे मुख्य कारण आहे। आज जर बघितलं तर या सरकारमध्ये अनेक जे मंत्री आहेत, नेते आहेत, ते भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले होते, त्यांच्यावर मोठमोठे आरोप झालेले होते। परंतु यांच्या पक्षामध्ये गेल्यानंतर त्यांच्यावरचे सगळे आरोप नील केलेले आहेत आणि आपल्या पक्षामध्ये त्यांना घेतलेलं आहे। म्हणजे एक प्रकारे हे शासन आणि हे राज्यकर्ते आपल्या पक्षामध्ये भ्रष्टाचाराला घेऊन आपला पक्ष भ्रष्टाचारी बनवत आहेत। मात्र पक्षामध्ये न येणाऱ्या लोकांना त्रास देण्याचं काम या लोकांकडून सुरू आहे। आम्ही आता पुष्कळ झालं, आम्ही आता यापुढे गप्प बसणार नाही आहोत। कारण अशाच प्रकारे जर एखाद्यावर अन्याय करत असतील तर आम्हाला शिवसेना स्टाईलने पुढचं उत्तर शासनाला द्यावं लागतं। आम्ही जर अशाच प्रकारे शासन चालत असेल तर आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही।